नमस्कार, मी अनिता आणि साई कुकिंगवर तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण मुरमुरे वापरू एक नाश्त्याचा प्रकार बनवणार आहोत। तोच नाश्ता खाऊन जर बोर झाला असाल तर या प्रकारे मुरमुरे वापरून एक वेगळ्या प्रकारचा नाश्त्याचा प्रकार तुम्ही बनवू शकता। तर त्याच्यासाठी इथे मी 2 वाट्या मुरमुरे घेतले। कपाणी घेत असाल तर 2 कप मुरमुरे घ्यायचेत आपल्याला आणि हे आपल्याला थोडेसे भिजवून घ्यायचेत। याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि ते भिजवायचे। ते थोडेसे वर येतात, त्याच्यामुळे हाताने किंवा चमच्याने थोडेसे दाबायचे आणि ते भिजायला ठेवायचे 10 मिनिटांसाठी। हे पहा, सगळे व्यवस्थित मी खाली दाबून घेतलेले आहेत, सगळे पाण्यामध्ये गेलेले आहेत। तर आपण बाकीची तयारी करूया। त्याच्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्यात, 1 इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे पण त्याचे साल काढायचे आहेत। इथे आपल्याला कढीपत्ता घ्यायचा आहे आणि याच्यामध्येच आपल्याला 2 चमचे दही घालायचं आहे। जर आंबट असेल तर 2 चमचे घाला, जर तुमचं दही आंबट नसेल तर 4 चमचे दही घालायचे आपल्याला। हे मिक्सरला फिरवून घ्यायचे। याची पेस्ट तयार केलेली आहे। काही जाडसर राहिलं असेल तर बाकीचे इन्ग्रेडियंट टाकल्यानंतर ते बारीक होऊन जाईल। तर आपले मुरमुरे पण आता भिजले गेलेले आहेत। तर याच्यामधलं थोडंसं पाणी काढून हे मुरमुरे याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे। आपण सगळं वाटण याच्यातच करणार आहोत, त्याच्यामुळे मिक्सरचं भांडं आहे ते थोडंसं मोठ्या साईजचं वापरायचे। मुरमुऱ्यांमधलं पाणी काढून टाकायचे किंवा थोडंफार राहिलं पाणी तरी सुद्धा चालेल। तर याच्यामध्येच आपल्याला अर्धा कप बारीक रवा घालायचा आहे आणि हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे। जर पाण्याची गरज लागेल तेवढंच पाणी याच्यामध्ये घालायचे, एकदाच घालायचं नाही। आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे वाटून घ्यायचे। पहा, याप्रमाणे वाटून घेतलेलं आहे। एक आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचे। हे अशी कन्सिस्टन्सी हवी त्याप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता, पण आपल्याला अशीच कन्सिस्टन्सी हवी याची। याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे, त्याने चव खूप छान येते। आणि इथे काही बारीक चॉप करून मी भाज्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या याच्यामध्ये घालू शकता। तर मी इथे कोबी घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे। तर हे याच्यामध्ये घालायचे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। भाज्या सगळ्या व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत आपल्या। तर याच्यामध्ये आपल्याला जेव्हा आप्पे बनवायचे आहेत त्याच वेळेस याच्यामध्ये 1/4 टीस्पून आपल्याला सोडा घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे। अगोदरच सोडा टाकून ठेवायचा नाहीये। तर इथे मी गॅसवर आता आप्पे पात्र ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता जे बॅटर आहे ते टाकायचं आहे। आपलं भांडं गरम झालेलं आहे, सगळ्या ह्याच्यामध्ये आपण बॅटर भरून घेऊया। तर तुम्ही आवडीच्या कोणत्याही भाज्या याच्यामध्ये घालू शकता। मुलं अशा भाज्या खात नाही, तर हे एक चांगली ट्रिक आहे की मुलांना भाज्या खाऊ घालू शकतो आपण यांनी। याच्यावर एक झाकण ठेवायचे आणि वाफवून घ्यायचे। या साईडनीही शिजलेले आहेत। वरच्या साईडनी जर कच्चं असेल तर आपल्याला पलटून नाही घ्यायचे। जेव्हा वरच्या साईडनी व्यवस्थित पकलेले असतील आप्पे त्याच वेळेस आपल्याला दुसऱ्या साईडनी भाजायचे आहेत। तर निघत नसतील तर थोडा वेळ अजून गॅसवर राहू द्यायचे, त्याच्यानंतरच पलटायचे। जेव्हा व्यवस्थित ते भाजल्या जातात तेव्हा निघतात ते पटकन। दुसऱ्या साईडने मी पलटून घेतलेले आहेत सगळे। आता याच्यावर परत झाकण ठेवायचं आहे आणि थोडा वेळ दुसऱ्या साईडनी सुद्धा आपल्याला आप्पे भाजून घ्यायचे आहेत। तर दुसऱ्या साईडनी पण भाजलेले आहेत। खूप हेल्दी नाश्ता आहे आणि झटपट तयार होतो आणि पोहे आणि उपमा खाऊन आपण कंटाळलेलो असतो आणि मुलं सुद्धा कंटाळलेले असतात। तर हा एक वेगळा प्रकार आहे, झटपट होतो आणि खायला पण खूप टेस्टी लागतो आणि हेल्दी सुद्धा तेवढाच आहे। या प्रकारे आपले आप्पे तयार झालेले आहेत, खूप टेस्टी लागतात आणि खूप स्पॉन्जी सुद्धा झालेले आहेत। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका।